आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी समोर येते. कुस्तीपटू सुशील कुमार याला अटक करण्यात आली आहे. दिल्ली स्पेशल सेलच्या पथकानं त्याला अटक केल्याचं कळत आहे. दरम्यान सुशील कुमारवर हत्येचा आरोप असल्याचं सुद्धा समजत आहे. तर सुशील कुमारवर 1 लाखांचं बक्षीस होतं अशी सुद्धा माहिती मिळते. सुशील कुमारवर हत्येचा आरोप करण्यात आला आहे आणि त्याला आता 1 लाखांचं बक्षीस होतं असं सुद्धा सांगण्यात आलंय. दरम्यान आता त्याला अटक करण्यात आल्याची महत्वाची बातमी आपण पाहतोय. दरम्यान दिल्लीतील स्पेशल सेलच्या पथकानं ही कारवाई केली आहे. सुशील कुमारवर हत्येचा सुद्धा आरोप असल्याचं कळत आहे. तर सुशील कुमारवर 1 लाखाचं बक्षीस होतं अशी सुद्धा माहिती मिळते. कुस्तीपटू सुशील कुमार याला आता अटक करण्यात आली आहे. आत्ताची ही महत्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. आणि आता सर्वांची चिंता वाढवणारी बातमी आहे. देशात इंधन दरवाढीचा भडका सुरूच आहे. मुंबईत पेट्रोलच्या दरात वाढ होऊन पेट्रोलचा दर प्रति लिटर 99.49 रुपये गेलाय. तर मुंबईत डिझेलचा दर हा 91.30 रुपये गेलाय. दिवसागणिक पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढत आहेत, त्यामुळे महागाई भडकून सर्वसामान्यांचं कंबरडं मोडलंय.